उकडीचे मोदक बनवताना मोदकाला लागणारी उकड कशी घ्यायची, सारण कसं परफेक्ट बनवायचं, त्याचप्रमाणे मोदकाला कळ्या कशा पाडायच्या, हे सगळं आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. नमस्कार, टेस्टी डिलाइट बाय मधुराणीमध्ये सगळ्यांचं स्वागत. लवकरच बाप्पांचं आगमन होणार आहे. बाप्पाच्या नैवेद्यासाठी आपण वेगवेगळ्या प्रकारचे मोदक बनवत असतो. त्यातलाच एक पारंपरिक मोदकाचा प्रकार म्हणजे उकडीचे मोदक. प्रत्येकाच्या घरी वेगवेगळ्या पद्धतीचे मोदक बनवले जातात. कुणी कुणी एकदम पांढऱ्या शुभ्र कलरचे मोदक बनवतात, तर कुणी कुणी केसरचं पाणी घालून केशरी मोदक बनवतात. त्याला थोडासा पिवळसर रंग असतो. आज मी माझ्या पद्धतीने मोदक कसे बनवायचे ते दाखवणार आहे. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक नारळ फोडून नारळाचा वरचा भाग सोलून घेतलाय, म्हणजे फक्त नारळाचा पांढरा भाग घेतलाय आणि त्याचे असे तुकडे करून घेतलेत. आता हे नारळ आपण मिक्सरमध्ये वाटून घेऊया. हे बघा, असं मिक्सरला वाटून घेतलंय. आता एका वाटीने हा चव मोजून घेऊया. वाटीने खोबरं मोजून घेतल्याने आपल्याला खोबऱ्याचं आणि गुळाचं प्रमाण व्यवस्थित घेता येईल. एक वाटी आणि ही दुसरी वाटी. एका नारळापासून 2 वाटी ओलं खोबरं निघलंय, त्यासाठी मी इथे 1 वाटी गूळ घेणार आहे. आता आपण मोदकाला लागणारं सारण बनवून घेऊया. एका पॅन मध्ये 1 चमचा तूप घालूया. तूप गरम झालं की त्यात 1 मोठा चमचा खसखस घालूया. खसखस थोडीशी परतून घ्यायची. आता त्यात हे खोवलेलं खोबरं घालूया. खोबरं थोड्यावर परतून झालं की त्यात गूळ घालून घ्यायचं. इथे आपण 2 वाट्या ओलं खोबरं घेतलंय, त्याकरिता 1 वाटी गूळ घेतलंय. तुम्ही जितकं खोबरं घ्याल त्याच्या अर्ध गूळ घ्यायचा आहे. म्हणजेच आपण हे 2 वाटी खोबरं घेतलं आहे, त्याकरिता 1 वाटी गूळ घेतलंय. कुणी कुणी साखरेचा वापर करूनही सारण बनवतात, पण गूळ घालून केलेल्या सारणापासून बनवलेले मोदक खूप छान लागतात. म्हणून उकडीचे मोदक नेहमी गूळ घालून केलेल्या सारणापासूनच बनवले जातात. आता हे सारण 2 ते 3 मिनिटं शिजून घेतलंय, म्हणजेच यात गुळाचं पाणी राहायला नको इतपत आपल्याला शिजून घ्यायचं आहे. यात तुम्ही काजू बदाम बारीक करून घेतले तरी चालतील, पण मला असंच साधं सारण आवडतं. हे बघा, आपलं सारण बनून तयार आहे. जास्त कोरडंही नाही आणि जास्त गुळाचं पाणीही राहिलेलं नाहीये. एकदम परफेक्ट सारण बनून तयार झालंय. आता त्यात 1 चमचा वेलची पूड घालूया आणि गुळाचा पदार्थ म्हटला म्हणजे जायफळ आलंच, म्हणून पाव चमचा जायफळ घालूया. आपलं सारण बनून झालंय. आता मोदकासाठी लागणारी पिठाची उकड बनवून घेऊया. इथे मी आंबेमोर तांदळाची पिठी घेतली आहे. तुमच्याकडे जे मोदकाचं पीठ असेल ते तुम्ही वापरलं तरी चालेल. आणि आजकाल मार्केटमध्ये वेगवेगळ्या प्रकारचं मोदकाचं पीठ मिळतंच, तेही तुम्ही वापरू शकता. इथे मी अशा 2 वाट्या तांदळाचं पीठ घेतलंय, त्याची आता आपण उकड काढून घेऊया. एका पॅन मध्ये पाणी उकळून घेऊया. इथे मी या वाटीने 2 वाट्या तांदळाचं पीठ घेतलंय, त्याच वाटीने 2 वाट्या पाणी घेणार आहे. असं समप्रमाण घेतल्याने मोदकाची उकड एकदम व्यवस्थित बनते आणि मोदक दिवसभर मऊसूद राहतो. त्याच्यातच थोडंसं मीठ घालूया. त्यानंतर इथे मी 1 मोठा चमचा म्हणजेच 1 टेबलस्पून साखर घालते. त्याच्याने मोदकाचं आवरणही मस्त गोड लागतं. आपण आतमध्ये तर सारण भरतोच, पण साखर घातल्याने बाहेरूनही मोदक मस्त गोड होतात. त्यात 1 चमचा तूप घालूया. तुपाने मोदकाला मस्त चकाकी येते. इथे मी जेवढ्या टिप्स सांगितल्यात त्या सगळ्या टिप्स वापरा. पहिलं म्हणजे पिठात साखर नक्की घाला आणि दुसरं म्हणजे तूप घाला. साखरेने मोदक मस्त गोड होईल आणि तुपाने मोदकाला चकाकी येऊन मोदक मस्त सुबक दिसेल. आता या पाण्याला मस्त उकळी आणून घ्यायची. पाण्याला उकळी आली की त्यात आता हे 2 वाट्या घेतलेलं तांदळाचं पीठ घालूया आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. पुन्हा एकदा सांगते, 2 वाट्या तांदळाच्या पिठासाठी आपण 2 वाट्या पाणी घेतलंय. आता स्टोव्हची फ्लेम बंद करून ही उकड 5 मिनिटं अशीच झाकून ठेवूया. 5 मिनिटानंतर झाकण काढून ही उकड ताटात काढून मळून घेऊया. गरम असतानाच उकड मळून घ्यायची आहे. असं थोडं थोडं पाणी हाताला लावून उकड मळून घ्यायची. हाताला जर चटका बसत असेल तर ग्लासाने आधी पीठ थोडं थंड करून घ्या, पण एकदम थंड पण नका करू, कारण हे पीठ गरम असतानाच मळून घ्यायचं असतं. असं पीठ एकदम मऊ मळायचं. हाताला जर पीठ चिकटत असेल तर हाताला थोडंसं तूप लावून पीठ मळून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता पीठ मस्त सॉफ्ट झालंय. हे पीठ मी बरोबर 10 मिनिटं चांगलं मळून घेतलंय.
पीठ मळून झाल्यावर त्याच्यातील एक असा छोटासा गोळा घेऊन पारी बनवून बघायची. पारीला जर अजिबात चिरा दिसत नसेल म्हणजे समजायचं आपलं पीठ मस्त मळून झालंय. आता आपण मोदक बनवायला घेऊया. मळलेल्या पिठातील छोटासा लिंबा एवढा गोळा घेऊन पुन्हा हातावर मस्त मळून घ्यायचं. हाताला थोडंसं तूप लावून गोळा मळून घ्यायचा. जितकं पीठ जास्त मळून घेणार तितकेच मोदक मऊसूत बनतात आणि मोदकाला कळ्याही मस्त पडतात. जोपर्यंत मोदक बनवतो तोपर्यंत बाकीचं पीठ झाकून ठेवायचं. हे बघा, अशा दोन्ही अंगठ्याने फिरवत वाटी बनवून पारी तयार करून घ्यायची. पारी बनवून झाली की ह्या पहिल्या 3 बोटांनी कळी पाडून घ्यायची. हे असं पहिलं बोट पारीच्या आतल्या बाजूने ठेवायचं आणि अंगठा आणि मधलं बोट पारीच्या बाहेरच्या बाजूने ठेवून पारीला प्रेस करून कळी पाडून घ्यायची. कळ्या पाडताना खालून वरपर्यंत प्रेस करायचं. त्याचप्रमाणे कळ्या एकदम जवळ पाडायच्या. त्याच्याने मोदक खूप सुरेख दिसतो. अशा सर्व कळ्या पाडून झाल्यावर त्याच्यात सारण भरून घेऊया. सारण भरून झाल्यावर सर्व कळ्या एकत्र करत मोदक तळ हातावर असा फिरवत सर्व कळ्या एकत्र करून घ्यायच्या. जर मोदकाच्या वर जास्तीचं पीठ वाटलं तर ते काढून टाकलं तरी चालेल. कळ्या अशा बोटाने वर आणायच्या. हे बघा, तुम्ही पाहू शकता मोदक बनून मस्त तयार झालाय. मोदक बनून झाल्यावर एक महत्वाची टीप सांगते. मोदकाचं वरचं टोक पाण्यात बुडून घ्यायचं. त्याच्याने मोदक उकडल्यावर फाटत नाहीत. दुसरं मोदक बनून होईपर्यंत बनवलेले मोदक असे नॅपकिनने झाकून ठेवायचे. दुसरा एक मोदक बनवून दाखवते. मोदक बनवून तयार आहेत. आता हे स्टीम करून घेऊया. एका भांड्यात पाणी उकळून घेतलंय. त्याच्यात हे मोदक स्टीम करून घेऊया. इथे मी जाळीची प्लेट घेऊन प्लेटला तूप लावून त्याच्यात हे मोदक ठेवले आणि प्रत्येक मोदकावर एक केशरची काडी पण लावली आहे. आता हे मोदक आपण 10 मिनिटं वाफवून घेऊया. 10 मिनिटानंतर फ्लेम बंद करून झाकण काढून बघूया. तुम्ही पाहू शकता, वाव, एकदम भारी दिसतायत मोदक. आणि वर लावलेल्या केशरच्या काड्यांनी मोदकाला किती मस्त केशरी कलरही आलाय. आता हे मोदक काढून घेऊया. तुम्ही पाहू शकता किती मस्त कळीदार मोदक बनून तयार झालेत. अजिबात कुठेही मोदक फाटलेला नाहीये. एकदम परफेक्ट स्टीम झालेत. एक मोदक तुम्हाला दाखवते. किती मऊसूद आणि लुसलुशीत झालाय आणि भरपूर सारण भरलेलं. त्याच्यावर साजूक तुपाची धार. आहा, खूपच छान. आपले उकडीचे मोदक बनून तयार आहेत. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत धन्यवाद.